शिवलीलामृत अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा. उर्वी धरेंद्र नंदीवरा भुजंगभूषणा सप्तकरनेत्रा लीला विचित्रा तुझिया भानुकोटी तेजा प्रेमिता विश्वव्यापका विश्वनाथा रमाधव प्रिया भूताधिपती अनंता अमूर्तमूर्ता विश्वपते परमानंदा पंचवक्त्रा परमात्मारा पंचदश नेत्रा परमपावना फयफेन गात्र परमंगला परब्रह्म ब्रह्मा मंदस्मित वदन दयाळा षष्टाध्यायी अति निर्मळा सीमांतिनी आख्यान लीला स्नेहाळा तू वदलाशी श्रीधर मुख निमित्त करुण तुझी वतलाशी आपुले गुण व्यासरूपे सुतास स्थापून रसिक पुराण सांगविषयी ऐसे ऐकता दयाळ वदता झाला श्री गोपाळ विदर्भ नगरीचे एक सुशीळ वेद मित्र नामे द्विज होता तो वेदशास्त्र संपन्न त्याचा मित्र सारस्वत नामी ब्राह्मण वेद मित्रास पुत्र सगुण सुमेधा नामे झाला सारस्वत सुत सोमवंत उभय त्यांचे मित्रत्व अत्यंत दशग्रंथी ध्यानभूत मुखोद्वत पुराणे संहिता क्रमपद क्रम आरण ब्राह्मण छंद निखंड ज्ञान जान ज्योतिष कल्प व्याकरण निरुक्त पूर्ण दशग्रंथी ऐसे विद्याभ्यास करिता षोडश वस्त्रे झाली तत्वता दोघांची पिता म्हणती आता भेटा न पण आता वैदर्भाशी विद्या दावनी अद्भुत मिळावे द्रव्य अद्भुत मग वधू पाहुणी यथार्थ लग्ने करू तुमची यावरी ते ऋषीपुरत विदर्भरायाशी भेटले सत्वर विद्याधनाचे भांडार उघडून द्यावे तीन प्रशिष्टा विद्या पाहता तोषला राव परी विनोद मांडीला अभिनव म्हणे मी एक सांगेन भाव धरा तुम्ही दोघेही नैषधपुरीचा नपनाथ त्याची पत्नी श्रीमंतीने विख्यात मृत्युंजय मृडानी प्रत्यर्थ दाम्पत्य पूजा करी बहुत तरी तुम्ही एक पुरुष एक नित्यंबिनी होऊनी जावे एक क्षणी दिव्य अलंकार बहुत धनी पूजिले तुम्हा कारणी ये तेथुनी जावे परतून मग तीही देईन यथेष्ट धन माता पिता गुरु नपवचन कदा मान्य करू नये तवा बोलती दोघे किशोर ही अनुचित कर्म निंद्य फार पुरुषास स्त्री वेश देखता साचार सचेल स्नान करावे पुरुषास नारी वेश देखता पाहणार जाती अधपाता वेश घेणार ही तत्वता जन्मोजन्मी स्त्री होय हेची परत्री कर्म अनुचित तैशेची शास्त्र बोलत त्यावरी आम्ही विद्यावंत धन आम्ही मिळवू आम्ही विद्यालक्ष्मी सतेज तो शिवामुनीचे भुभुज आमुचे नमुने चरणांबुज धन देती प्रार्थनिया पंडिताची विद्या माय सद्गुणी विद्या काळी फळदायिनी विद्या कामधेनु सांडुनी निंद्य कर्म न करू कदा माता पिता नुनी विद्या आगळी संकटी प्रवासी प्रतिपाळी प्रत्येचे प्रभू सगळी देखून या जोडीती कर विद्याहीन तो पाषाण तेज जिताची मृत तो शतमूर्ख त्याची न पाहावे मुख जननी व्यर्थ श्रमविली राव म्हणे दोघा लागून माझे मान्य करावे एवढे वचन परम संकट पडले म्हणून अवश्य म्हणती ती धवा राई वस्त्री अलंकार आणून एकाशी स्त्रीवेश देऊन सोमवारी यमिनी माझी जाण पूजा समवी पाठवावे जे सकळ ब्रह्मानंदाची ईश्वरी जिची प्रतिमा नाही कुंभिनी वरी जी स देखुनी नपकरी पंचशर प्रीतीने रंभा ऋषी चातुर्य खानी परी लज्जा पावती जी स देखोनी रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी उपमा शोभे जी अशी जिने हे दाम्पत्य देखुनी कृत्रिम पाहुनी हास्य मनी परी भावार्थ धरुणी चातुर्य खानी हर भवानी म्हणून पूजित अलंकार वस्त्रे तिष्ठ धन षड्रसान्य देत भोजन शिवगौरी म्हणूनच नमस्कार करूनही बोळवी जाता ग्रामपंत लक्षणी पुढे भ्रतार मागे कामिनी नाना विकार चेष्टा भाषणी बहुत बोले तयाशी मने आहे हे कांतवन
वृक्ष लागेले निबिडे सगन मी का मंडळे करून गेले हाळून प्राणपती तू वर्षोनी सुरत मेघ शीतळ करी ममांग मी नितंबिनी झाल्या भंग जवळी पाहे येऊन या तो म्हणे का चेष्टा करीशी विशेष फेडी वस्त्र होय पुरुष विनोद करीशी अप्सपास हसती लोक मार्गीचे तव ते कामे होऊन मूर्छित मेदिनीवरी अंग टाकीत म्हणे प्राणनाथा धावतोरीत करी शांत काम ज्वराते तव तो परतून आला सवेग म्हणे हे नसते काय मांडिले सोंग तुम्ही आम्ही गुरुबंधू निसंग ब्रह्मचारी विद्यार्थी येरी म्हणे बोलसी काय माझे अवय चांचपुनी पाये गेले पुरुषोत्तर लवलाये भोगी ते मज आता हात धुरणी तयाशी आडमार्गे नेले एकांताशी वृक्ष गेले गगनाशी पल्लव भूमीशी परतले साल तमाल देवदार आम्र कदंबादी तरुवर त्या वने निवणी सत्वर म्हणे शंका सांडी सर्व ही मी स्त्री तो भ्रतार निर्धार नाही येते दुसरा विचार येरू म्हणे हे नगडे साचार तुम्ही आम्ही गुरुबंधू शास्त्र पडलाशी सकाळ त्याचे काय हेची फळ परत्र साधन सुकृत निर्मळ विचार करुणी पाहे पा आधीच स्त्रीवरी तारुण्य परम निर्लज्ज एकांतवन मिठी घाली गळा धरून देत चुंबन बळेची घेऊन या त्याचा हात म्हणे पाय हे पयोधर कमंडलुवत तव ते झिडूकारिणी मागे सरित नसता अनर्थ करू नको धन्य धन्य जे पुरुषजनी परयोषिता एकांतवनी सभाग्य सदन तरुणी प्रार्थीना मनन चळेना वृत्तीस नवे विकार तरी तो नर केवळ शंकर त्यापाशी तीर्थे समग्र येऊन राहती सेवेसी जनरहित घोरवनी द्रव्यघट देखिला नयनी देखता जय ओसंडुनी तरी तो शंकर निर्धारे सत्यवचनी सत्कर्मी रत निगमागम विद्या मुखोद्गत इतुके असुनी गर्भरहित तरी तो शंकर निर्धारे आपणा देखता वर्म काढुनी निंदक विंदिती वाग्बानी परी खेदरहित आनंदमनी तरी तो शंकर निर्धारे दुसऱ्याचे कुट दोष गुण देखे एके जरी अनुदीन परी तो मुकास नानी गेलिया प्राण तरी तो शंकर निर्धारे न दिशे स्त्री पुरुष भान गुरुरूप पाहि चराचर पूर्ण न सांगे आपुले सकृत तपद्यान तरी तो शंकर निर्धारे पैल पूर्ण हा पंडित निवडून येणे समान पाहत कीर्ती वाढवावी नावडे मनांत तरी तो शंकर निर्धारे अभ्यासिले न मिरवी लोकांत गुरु शिष्य करावे अभ्यासिले न मिरवी लोकात शिष्य करावे हा नाहीच हित कोणाचा संगनावडे आवडे एकांत तरी तो शंकर निर्धारे विरोणी गेल्या चित्तवृत्ती समाधी अखंड गेली भ्रांती अर्थ बुडली याची नाही कंती तरी तो शंकर निर्धारे श्रद्ध नमन ऐशे पुरुष ते ब्रह्मानंद परमहंस ज्यांच्या पायीच्या पादुका विनिशेष होऊन राहावे सर्वदा वेद मित्र पुत्र साधू परम धैर्य शस्त्रे निवटून काम मने ग्रामास चला जाऊ उत्तम विचार करू या गोष्टीचा ऐसे बोलुनी सारस्वत पुत्र स्त्रीरूपे सदला अनिला सत्वर श्रुत केला समाचार गतकार्थ वर्तला जो सारस्वते मांडिले अनर्थ रायाजवळी आला वक्षस्थळ बडविता म्हणे दुर्जना तो केला घात हत्या करीन तुझवरी वेदशास्त्र संपन्न एवढाची पुत्र मज लागून अरे तू निर्वंश केला पूर्ण काळे वदन केले तुझे विदर्भ अधोगत मुख पाहत मने कृत्रिम केवी झाले सत्य शिवमाया परमाद्भुत अघटित कर्तृत्व तियेचे राय मिळवुनी सर्व ब्राह्मण मने सत्यज केरा अनुष्ठान द्यावे अशी पुरुषत्व आणून तरीच धन्य होईन मी विप्र म्हणती हे ईश्वरी कळा आमुची न पालटे भूपाळा तेव्हा विदर्भ रावतये वेळा आराधिता झाला तेवी ते हवन मांडिले दुर्धर राव सप्तदिन निराहार देवी प्रसन्न झाली मने माग बर मग बोले विदर्भ तो मने हा सोमवंत श्रीवेश यासी पुन्हा करी पुरुष देवी मने गोष्ट निशेष नगडे सहसा कालत्रयी निशिम प्रतिवर्तासी मंत्री परम भक्त सद्गुण खानी तिचे कर्तृत्व समजुनी न मोडवे साही या सारस्वताशी दिव्यनंदन
होईल सत्यवेद परायण. ईस सुमेधा वर जाण लग्न करून देईजे. देवीच्या आज्ञेवरून त्याशी दिले लग्न करून. अंबिकेचे वचने जाण पुत्र झाला सारस्वत. धन्य श्रीमंतिनीची शिवभक्ती उपमा नाही त्रिजगती. जिचे कर्तृत्व हेमवंती मोडू न शके सर्वथा. सुत म्हणे ऐका सावधान अवंती नगरी एक ब्राह्मण. अत्यंत विषयी नामवंदन शृंगार सुगंध माल्य प्रिय. पिंगला नामे वेश्या विख्यात तिशी झाला सदा रथ. सांडोनी ब्रह्मकर्म समस्त माता पित्या त्यागिली. धर्मपत्नी टाकुनी दुराचारी तिच्याच घरी वास करी. मध्य मांसरता हो रात्री काम कर्दमी लोळत. करावया जगदुद्धार आपणची अवतरला शंकर. ऋषभ नामे योगीश्वर होऊनी विचरत महेवरी. आपुले जे जे निर्वाण भक्त त्याची दुःखे संकटे निवारित. पिंगलेच्या सदना अकस्मात पूर्व पुण्यास्तव पातला. तो शिवयोगींद्र दृष्टी देखून दोघेची धावती धरिती चरण. षोडशोपचारे करुण सप्रेम होऊनी पूजिती. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध चतुर्विधान्य उत्तम स्वाद. भोजन देऊनी बहुविध अलंकार वस्त्रे दिधली. करून या दिव्य तेज. निजविला तो शिवयोगी राज तळहाते मर्दिती दोघे चरुणांबुज. सुपर्णाग्रज उदय होय जो एक निशी क्रमोनी जाण. शिवयोगी पातला अंतर्धान दोघे म्हणती उमारमण. देऊनी दर्शन गेला आम्हा. मग पिंकला आणि मदन कालांतरी पावली मरण. परी गाठी सवते पूर्व पुण्य शिवयोगी पूजनाचे. दाशार्य दिशीचा नपती वज्रबाहू नामे विशेष कीर्ती. त्याची पटराणी नामे सुमती जेवी दमयंती नळाची. तो मदन नामे ब्राह्मण तिच्या गर्भी राहिला जाऊन. श्रीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न पिंगला विश्वा जन्मली. कीर्ती मालिनी तिचे नाव. पुढे कथा ऐकाभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार. हे पटराणे ईस होईल पुत्र. त्यासी तीस विष दुर्धर गर्भिणी असता घातले. तीस तात्काळ मृत्यू परी लोक लागला झाली प्रसूत. विषांगावरी फुटले बहुत बाळकासहित जननीच्या. क्षते पडली आले व्रण रक्तापू गळे गा रात्रंदिन. राये बहुत वैद्य आणून औषध देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ. सुमती राणी शोके विव्हळ. मृत्यू हे व्यथा सबळ बरी नव्हेची सर्वथा. लेकरू सदा करी वृदन रायशी निद्रा लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरी घालून घोर काननी सोडिली. ते मनुष्य जन्मीचे नाही दर्शन. वस्ती व्याघ्र सर्प दारुण. सुमती बाळकडे घेऊन सव्य अपसव्य हिंडतसे. कंटक पाशान रुतती चरणी. मूर्छा येऊनी पडे धरणी. आक्रंदे रडे परी न मिळे पाणी. व्रणे करुणी अंग तिडके. म्हणे जगदात्मा कैलासपती जगदंद्वा ब्रह्मानंद मूर्ती. भक्त वज्रपंजरा तुझी कीर्ती सदा गती निकमागम. जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा जगदंकुरकंदा पंचवक्त्रा अजिजा फयफेन गात्रा. जन्म यात्रा चुकवी का. अनादि सिद्धा प्रेमिता माया चक्र चालका सद्गुण भरिता. विश्वव्यापका गुणातीता धावा आता जगद्गुरो. ऐसा धावा करिता सुमती तव वनी सिंह व्याघ्र गर्जती. परम भयभीत होनी चित्ती बाळासहित क्षिती पडे. श्रवणारी तनये नेऊन वनी सोडिले उर्वी गर्भरत्न. की वीरसेना स्नुषा घोर कानन पती वियोगे सेवी जसे. सुमतीची करुणा ऐकून
पशु पक्षी करीती रुदन, धरणी पडती मूर्छा येऊन, वृक्ष वृक्षी छाया करिता ती, चंचू भरून या जळ, बाळावरी शिंपिती वेळोवेळ, करी मधुर रस आणून स्नेहाळ, मुखी घालून तोषविती. वन गायी स्वपुच्छे करुणी, वारा घाली ती रक्षिती जर रजनी, असू यावरी ते राजपत्नी, हिंडता पूर्व वर्तले, तो वृषभद्वार वनिक घेऊनी, पंते जाता देखे नयनी, त्याची असंगे करुणी, वैश्यनगरा पातली, तेथील अधिपती वैश्य साचार, त्याचे नाव पद्माकर, परमस भाग्य उदार, रक्षक नाना वस्तूंचा, ते न सुमती सवर्तमान, पुसिले तू कोठील कोण, तिने जे वर्तले मुळी नून, श्रुत केले तया ते ऐकुनी पद्माकर, त्याची अश्रुधारा सर्वती नेत्र, स्वस्वच्छ वास टाकुनी घोर, मने गती थोर कर्माची, वज्रबाहूची पटराणी, पतिव्रता अवनीची स्वामिनी, अनाथापरी हिंडेवनी, दीनवदन आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती, तू माझी धर्मकन्या निश्चिती, शेजारी घर देऊनी अहोराती, परामर्श करीती याचा, बहुत वैद्य आणुनी, देता झाला रसायन, केले बहुत प्रयत्न परी व्याधी न राहायची. सुमती म्हणे ताता, श्रीशंकर वैद्य न होता, कवनास हे व्यथा बरी न होय कल्पांती, असो हे पुढे व्यथा करिता कठीण, झाला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दिनवदन, म्हणे रत्न गेले माझे, पद्माकर शांतवी बहुतारिती, नगरजन मिळाले सभवती, ते निशांती, उगवला गभस्ती, तेवी शिवयोगी आला येथे तेथे, जैसे दुर्बळाचे सदन शोधित, चिंतामणी अकस्मात, केक्षुदेने प्राण जात, तो श्राब्दी पुढे धावून निला. पद्माकरे धरले चरण, पूजिला दिव्यासनी बैसवून, त्यावरी सुमती प्रति दिव्य निरूपण, शिवयोगी सांगता झाला, म्हणे वत्से सुमती हे काय, का हो रडशी करीशी शोक, तुझे पूर्वजन्मीचे पती पुत्र जनक, कोठे आहेत सांग पा. आलीस 84 लक्ष येणे फिरत, ते तिचे स्वजन सोयरे आप्त, आले कुठून गेले कोठी त्वरित, सांग मज पाशी वृत्तांत हा. तू नाना युनी फिरसी, पुढे किती फेरे घेशी, कोणाची पुत्र तू का रडशी, पाहे मानसी विचारुनी, शरीर धरावे ज्या ज्या वर्णी, त्या त्या कुलाभिमानी नाचती प्राणी, परी आपण उत्पन्न कुठून ते विचारुनी न पाहती. त्वा पुत्र आणिला कुठून, कोण्या स्थळा गेला मृत्यू पाहून, तू आणि अवघे जण जातील कोण्या कवण्या देह, आत्मा शिव शाश्वत, शरीर क्षण भंगुर नाशिवंत, तरी तू शोक करी व्यत्यर्थ, विचारुनी मनी पाहे पा, आत्मा अविनाशी शाश्वत, तो नव्हे कोणाचा बंधुसूत, शरीरा कारणे शोक करीशी व्यर्थ, तरी पडले प्रेत तुझ पुढे, जळी उठती तरंगा पार, सवेची फुटती क्षणभंगूर, मृग जळची मिथ्या समग्र, तरी बुडबुडे सत्य कैसेनी. चित्रींच्या वृक्षछाये बैसला कोण, चित्राग्नीने कोणाचे जळले सदन, तेथे गंगा लिहिली सहित मीन, कोण वाहून गेला येथे, वंध्यासुते द्रव्य आणून, भीष्मकन्या मारुतीश देऊन, गंधर्व नगरीचे वऱ्हाडी आणून, लग्न कोणी दाविले वाऱ्याचा मंडप शिवून, शिकता दोरे बांधिला आवळून, शुक्ती कारजताचे पात्र करून, खपुष्पे कोणी भरी येले, कासवीचे घालून घृत, मृगजळीचे मीन पाजळी ती पोत, ती चरणी नुपुरे बांधिते नाचत, जलमांद पाहत बैसले, आई कर्णीची कुंदले हिरोणी, चित्रीचे चोर चोर आले घेऊनी, हा प्रपंच लटिका मुळांहुनी, तो साच कैसा जाणावा, मुळीच लटिका शाश्वत, त्याचा शोक करणे व्यर्थ, क्लेश ऋतूचे उद्यान समस्त, शरीर हे उद्भवले सकळ रोगांचे भांडार, कृमी कीटकांचे माहेर, की पापाचा समुद्र, की अंबर भ्रांतीचे मूत्र श्लेष्म मास रक्त, अस्थिची मोळी चर्मविष्टित, मातेचा विटाळ पितृरेत, पवित्र सत्य मुळीच हे, ऐशे हे शरीर पवित्र, ते पशुमूत्रे झाले पवित्र, क्षुरे मूर्ध जसे दिला समग्र, इतुकेने पावन केवी होय,
शरण न जाती देशिका प्रती, तरी कैसेनी प्राणी तरती, कल्पकोटी फेरे घेती, मुक्त होती कधी. सुमती तू सांगे सत्वर, तुझे जन्मोजन्मीचे कोटी आहे व्रतार, अवघा हा मायापूर, सावध सत्वर होई का. जयाचे हे सकळ लेणे, मागता देता लाजिरवाने, तनुगर बांधले त्रिगुणे, पांचवाशी अनुनिया. याचा भरोसा नाही जाण, केदवा लागेल नकळे अग्न, किये झाले वस्त्र जीर्ण, ऋणानुबंध तव तगे, मिथ्या जैसे मृग जळ, की स्वप्नीचे राज्य ढिसाळ, आहा प्राणी पापी सकळ, धन धान्य पुत्र इच्छिती. गंगे माझी काष्टे मिळती, एकवट होती मागुती, बिघडती तैसे स्त्री पुरुषे बोली जेती, मूळ खेळ मुळीचा सत्य हा, वृक्षावरी पक्षी येती, किती एक बैसती किती एक जाती, आणि क्यातुर्वरी बैसती, अपत्य तैशी जानपा, पतिक वृक्षातळी बैसत, उष्ण सरलिया उठून या जात, सोयरे बंधू आप्त तैशीची जाण निर्धारे, मायामय प्रपंच वृक्षी, जीव शिव बैसले दोन पक्षी, शिव सावधान सर्व साक्षी, जीव भक्षी विषय फळे, ती भक्षिताची भुलूनी गेला, आपण आपणाशी विसरला, ऐसा प्रेमित जीव भ्रमला, जन्म मरण भोगी तसे, त्या माझी एखादा पुण्यवंत, सद्गुरुशी शरण रिघत, मग तो शिव होऊनी भजत, शिवा लागी अत्यादरे, ऐसे एकता दिव्य निरूपण, पद्माकर सुमती उठून, अष्टभावे दाटून, वंदिती चरण तयाचे. म्हणती एवढे तुझे ज्ञान, काय न करेशी इच्छे करून, तू साक्षात मार मन, भक्त रक्षणा दावलाशी, मग मृत्युंजय मंत्र राजयोगी, सुमतीश सांगे शिवयोगी, मंत्रुनी भस्म लाविला अंगी, व्यथा रहिती झाली ते. रंभा ऋषी हुने वाहिले, दिव्य शरीर तिचे झाले, मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले, बाळ उठिले तात्काळ. व्रणव्यथा जाऊनी सकळ, 32 लक्षणी झाला बाळ, मग शिव ध्यान उपासना निर्मळ, सुमती बाळ उपदेशिले, परिस झगडता पूर्ण, लोह तात्काळ होय सुवर्ण, तैसे दोघी दिव्य रूप जाण, होती झाली ते काळी, आश्चर्य करी पद्माकर, म्हणे गुरु धन्य मंत्र, काळ मृत्यू भयापार, त्या वाचून रक्षी गुरुनाथ, गुरुचरणी रत होती सदा, त्याची कैशी भवभय आपदा, धनधान्यांशी नाही सर्वता, भेद खेदा वारिले, बाळ चरणावरी घालुनी, सुमती लागे सप्रेम चरणी, म्हणे सद्गुरु तुझवरुणी, शरीर सांडणे हे माझे, या शरीराच्या पादुका करून, तुझ्या दिव्य चरणी लिविन, तरी मी नव्हे उत्तीर्ण, उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत, आयुरारोग्य ऐश्वर अद्भुत, तुझ्या पुत्राशी होईल प्राप्त, राज्य पृथ्वीचे करील हा, त्रिभुवन भरी होईल कीर्ती, निज राज्य पावेल पुढती, भद्रायू नाम निश्चिती, याचे ठेविले मी जाण, थोर होय भद्रायू बाळ, तव वरी क्रमी येतेची काळ, मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ, निष्ठा धरून करीत जा, हा राजपुत्र निश्चित, लोकांत प्रकटो निधी मात, हा होईल विद्यावंत, चतुष्षष्टी कळा प्रवीण, ऐशे शिवयोगी बोलून, पावला ते तिचे अंतर्धान, गुरुपतांबुज आठवून, सुमती सद्गद क्षणक्षणा, पद्माकराशी सुख अत्यंत, सुनय पुत्राहुनी बहुत, भद्रायू त्याशी आवडत, सदा पूर्वीत लाड त्याचा. पद्माकरी आपुले संपत्ती वेचून, दोघांची केले मेखला बंधन, दोघांशी भूषणे समान, केले संपन्न वेदशास्त्री, 12 वर्षांचा झाला बाळ, धीर गंभीर परम सुशील, मातेशा शेवीशी सदा काळ, जवळी तिष्ठत सादर, पदरी पूर्व सुकृतीचे पर्वत, शिव प्रकटला अकस्मात, सुमती भद्रायू धावत, पाय झाडीत मुक्तकेशी, नयनोदके चरण क्षालन, केशवासने पुसले पूर्ण, ते सुगंध भरित जाण, स्नेह तेची लाविले,
वारंवार करीती प्रदक्षिणा, दाटती अष्टभावे करून षोडशोपचारे पूजन, 16 करीती अपार स्तवन करीतसे तेव्हा सुमती, तुझ्या प्रसादे करुणी मी पुत्रवती, यावरी भद्रायुषी नीती शिवगी शिकवितसे. श्रुती स्मृती पुराणोक्त पायी, धर्मनीती वर्तत जाई, माता पिता गुरुपायी, निष्ठा असे ते सर्वदा. गो भूदेव प्रजापाळन, सर्वाभूती पहावया उमारमन, वर्णाश्रव स्वधर्माचरण, सहसाई न सांडावे, विचार केल्या वाचुनी सहसा न करवी अनक्रिया, मागे पुढे पाहुनिया, शब्द बोलावा कुशलत्वे. काळ कोणा मित्र किती, कोणी द्वेषी शत्रू किती, काय काय खर्च किती, पाहावी चित्ती विचारून या. माझे बळ किती काय शक्ती, आपले सेवक कैसे वर्तती, यश की अपयश देती, पाहावे चित्त विचारुनी. अतिथी देव मित्र, स्वामी वेद अग्निहोत्र, पशु कृषी धनविद्या सर्व, घ्यावा समाचार क्षणक्षणा, लेकरू भार्या हरिदास, सदन ग्रह वार्ता रोग विशेष, इथे उपेक्षा करिता निशेष, हानी क्षणात होत पै, ज्या पंथे गेले विद्वज्जन, आपण जावे तोची पंथ लागून, माता पिता येथे निंदा जाण, प्राणांतीही न करावी. वैश्वदेव समयी, वैश्वदेव समयी अतिथी आलिया त्याशी न पुसावी याती, अन्न वस्त्र सर्वानुभूती द्यावे प्रित्यर्थ शिवाची या, परोपकार करावा पूर्ण, परपीडा न करावी जाण, करावे गो ब्राह्मण रक्षण, सत्य सुजन म्हणती तया. निंदावाद टाकून सर्वदा की जे शिवस्मरण, तिची म्हणावे मौन, शिवसेवन तपथोर, परदार आणि परधन, हे न पाहावे जीव मन, करावे शास्त्र सवन, शिवपूजन यथाविधी, स्नान होम जपाध्ययन, पंचयज्ञ गोविप्रसेवन, श्रवण मनन निजध्यास पूर्ण, अनालस्य करावी. सुरत निद्रा भोजन, येथे असावे प्रमाण, दान सत्कर्म अभ्यास श्रवण, आळसे ते न करावा. कामपूर्ण धर्मपत्नीशी, निषिद्ध जाण परयो शितेशी, क्रोधे दंडावी शत्रूंशी, साधू विप्रांसी नमिजे सदा. द्वेषयांशी धरावा मद, संत भक्तांशी नम्रता भेद, संसार पूर्तीशी मत्सर प्रसिद्ध, असावे निर्मत्सर सर्वाभूती. दुर्जनाशी दंभ दाविजे, भल्याचे पदरज वंजिजे, अहंकारे पृथ्वी जिंकीजे, निरंकार द्विजासी. वाचा सावध शिवस्मरणी, पाणी सार्थक दाने करुणी, पाद पावन देवालय यात्रा गमनी, नित्य शिव ध्यानी बैसावे. पुराण श्रवणी स्तोत्र सादर, त्वचा अंतालिंगी पवित्र, सार्थक शिवध्यानी नेत्र, जिवेने स्तोत्र वर्णावे. शिव निर्माल्य वास घेईजे प्राणी, ये रीती इंद्रिय लावावे भजने, दीनानाथ ज्ञान देखुनी तयावरी कृपा कीजे, ईश्वरी प्रेम संतांशी मैत्री, देवांची द्वेषी त्यांची उपेक्षा करी, युक्त निद्रा युक्त हारी, मगया करी परमनितीने, अतिविद्या अतिमैत्री. अतिविद्या अतिमैत्री, अतिपुण्याती स्मृती, उत्साह धैर्य दान धृती वर्धमान असावी. आपुले वित्त आयुष्य ग्रह छिद्र, मैथुन औषध सुकृत मंत्र, दान मान अपमान ही सर्वत्र, गुप्त असावी जाणीजे. नष्ट पाखंडी षटशूर्ण, पिशुन तस्कर जारपतित, चंचळ कपटी नास्तिक अनृत, ग्राम्य सभेशी नसावे. निंदक शिवभक्ती उच्छेदक, मद्यपानी गुरु तल्पक, मार्गपाडक कृतज्ञ धर्मलोपक, त्यांचे दर्शन न व्हावे. दारा आणि पुत्र यांशी आसक्त नसावे अनुमात्र, अलिप्तपणे संसार करून आसक्त असावे. बंधू सोयरे स्वसूर,
यांशी स्नेह असावा साधारण, भलता विषय देखून आसक्ती तेथे न करावी. करावे रुद्राक्ष धारण, मस्तकी कंठी दंडी करभूषण, गेलिया प्राण शिवपूजन, सर्वथाई न सांडावे. शिवकवच सर्वांगी, लेऊ शिकवी शिवयोगी, भस्मचर्चिता रणरंगी, शस्त्रार्थ बाधा न होय, काळ मृत्यू भयापासून, रक्षी मृत्युंजय उपाचन, आतताई मार्गग्न ब्रह्मग्न, यासी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष, विधियुक्त आचरावे विशेष, शिवार्थी कीर्तन निर्दोष, सर्व सांडून ऐकावे. महापर्व कुयोग श्राद्ध दिनी. महापर्व कुयोग श्राद्ध दिनी, व्यतीतात वैधृती संक्रमणी, न प्रवर्तावे मैथुनी, ग्रहणी भोजन न करावे. सत्पात्री देता दान, होय ऐश्वर्य वर्धमान, पात्री दान दारिद्र्य पूर्ण, शास्त्रार्थ प्रमाण जाणीजे, वेदशास्त्र पुराण कीर्तन, गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण, दान दिल्याचे पालन करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्याचे पूजन, पूज्य त्याचा अपमान, ते भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे, महापुरुषाची विग्रह करणे, बळवंताशी स्पर्धा बांधणे, ही द्वारे अनर्थाची. दान शोभे सदा हस्त, कंकण मुद्रिका भार समस्त, श्रवणी कुंडले काय व्यर्थ, श्रवण सार्थक श्रवणीची, ज्याची वाचा रसवंती, भार्या रूपवती सत्य, औदर्य गुणसंपत्ती, सफळ जीवित्व तयाचे. देईन अथवा नाही सत्य, हे वाचीशी असावे व्रत, विद्यापात्र गीती समीप, सद्य दान त्या दिजे. विपत्ती काळी धैर्य धरी, वादी जयवंते वैखरी, युद्धा माझी पराक्रम करी, वाचकांशी वृष्टी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रांसमेत, तेची भोजन उत्तम यथार्थ, गज तुरुंगासहित पंथ, चालणे तेची श्रेष्ठ होय. ज्या लिंगाचे नाही पूजन, ते साक्षेपे पूजा करू करावी जाऊन, अनाथ प्रेत संस्कार जाण, करणे त्या पुण्याशी पार नाही. ब्रह्मद्वेषा एवढे विशेष, मारक नाही कदा विष, सत्समागम रात्रंदिवस, तृच्छ सुधारस त्यापुढे, प्रतापे न व्हावे संतप्त, परोसोकी हर्षभरित, सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत, तोची भक्त शिवाचा. पाषाण नाम रत्ने व्यर्थ, चार रत्ने आहेत पृथ्वीत, अन्य उदक सुभाषित, औदर्य रत्न चौथे पै, वर्म कोणाचे न बोलावे, सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे, भाग्याभाग्यहित सोहावे, स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्वविरोधी विशेष, त्याचा न धरावा विश्वास, गर्भिणी पाळी गर्भास, देवी प्रजा पाळी पा. गुरु आणि सदाशिव यांसी न करावा भेदभाव, भाग्य विद्या गर्व सर्व सोडून द्यावा जानपा. नराची शोभा स्वरूप पूर्ण, स्वरूपाचे सद्गुण आभरण, गुणाचे अलंकार ज्ञान, ज्ञानाचे विभूषण क्षमा शांती. कुलशील विद्याधन, राज्य तप रूप यौवन, या अष्टमध्ये करून मन भुलून द्यावे. ऐसा नाना परी शिवयोगी, बोधिता झाला भद्रायू लागी, हे नीती ऐकता जगी, सांकडे न पडे सर्वथा. 7वा अध्याय गिरी कैलास, यावरी वास्तव्य करी उमाविलास, पारायण प्रदक्षिणा करीती विशेष, निर्दोष यश जोडे तया, की अध्याय हिमाचल भक्ती भवानी कन्या वेळाळ, 30 वरुणी फयफेन धवल, स्वसुरग्रही राहिला. पुढील अध्यायी कथा श्रवण, पुढील अध्यायी कथा सुरस, शिवयोगी दया करील भद्रायुस, ब्रह्मानंदे निशी दिवस, श्रवण करोत विद्वज्जना. भव गज विदारक मृगेंद्र, श्रीधर वरद आनंद समुद्र, तो शिव ब्रह्मानंद यतेंद्र, तो जगद्गुरु जगदात्मा, शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिशुद्ध सज्जना खंड, सप्तमाध्याय गोड हा ओव्या 212 इति सप्तमाध्याय.
श्री संबसदार शिवार्पणमस्तु. शुभम भवतु. निम्मच आहे. आतलं वाचते.